नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव लवकरात लवकर दिलं जाणार याबाबतचा प्रस्ताव केंद्रीय कॅबिनेट बैठकीत सादर करण्यात येणार असल्याची ग्वाही केंद्रीय उड्डाण मंत्री राम मोहन नायडू यांनी दिल्याची माहिती खासदार सुरेश म्हात्रे यांनी दिलेली आहे आणि त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लवकरच राष्ट्रीय नेते दिबा पाटील यांचं नाव मिळण्याची शक्यता आहे। माझी मंत्री महोदय नायडू साहेबांसोबत भेट झाली, बैठक झाली, खूप चांगला प्रतिसाद त्यांनी दिला आणि येत्या 2 आठवड्याच्या आत ते त्यांच्याकडून जो प्रस्ताव आहे तो कॅबिनेटकडे पाठवणार अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलं। त्याच्याविषयी तेही खूप पॉझिटिव्हली आहेत। त्याच्याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देखील पॉझिटिव्ह आहेत, त्यांच्याशी देखील त्यांनी चर्चा केली आणि दोघांनीही सकारात्मक भूमिका घेतल्यामुळं तो देखील विषय लवकरात लवकर सुटेल।